सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील निवती लाईट हाऊस आणि त्याच्या जवळील परिसर सध्या पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र बनलं आहे। मालवण बंदर हद्दीतून वेगवेगळ्या ठिकाणावरून निवती लाईट हाऊस या ठिकाणी खोल समुद्रात पर्यटकांना घेऊन काही बोटी जात असल्याचं संबंधित कार्यालयाच्या निदर्शनास आलं आहे। दरम्यान मान्सूनपूर्व कालावधी जवळ आल्यामुळे समुद्राचं स्वरूप कधी बदलू शकतं यातच अचानक वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे। अशावेळी खोल समुद्रात जाणं अत्यंत धोकादायक आहे। तर वादळी परिस्थिती निर्माण झाल्यास खोल समुद्रात गेलेल्या प्रवासी बोटीला अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही। त्यामुळे स्थानिक प्रशासनानं समुद्रकिनारी पर्यटकांना खोल पाण्यात न जाण्याच्या सूचना दिल्या आहेत। निवती लाईट हाऊस येथील खोल समुद्रात पर्यटकांना घेऊन जाऊ नयेत असे आदेश बंदर विभागाने दिले। मान्सूनपूर्व कालावधी जवळ आला असल्यानं समुद्रात कोणत्याही क्षणी वादळ सदृश स्थिती निर्माण होऊ शकते। तसं झाल्यास खोल समुद्रात गेलेल्या प्रवासी बोटीला अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही। तसेच पर्यटकांच्या जीवितास धोका निर्माण होऊन जीवित आणि वित्तहानी होऊ शकते। तथापि वरील बाबींचा विचार करता चालू पर्यटन हंगाम संपेपर्यंत कोणीही निवती लाईट हाऊस जवळ किंवा खोल समुद्रात पर्यटकांना घेऊन बोट सफर करू नये, अन्यथा संबंधितांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येईल। संबंधित विभागातर्फे अशा सूचना जारी करण्यात आल्या।